पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. तर कानाखाली आवाज काढीन अजितदादा संतापले. राष्ट्रवादीच्या बैठकीत नेमकं काय घडलं? राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे कायम चर्चेत असतात. आता पुन्हा एकदा ते चर्चेत आले आहेत. आज पुण्यात राष्ट्रवादी ग्रामीण कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बोलताना अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना चांगलाच दम भरला. मुळशीच्या लोकांनी भांडायचं नाही, यापुढे एकत्र काम करायचं, नाहीतर कानाखालीच आवाज काढीन, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. 24 मे रोजी एका लग्न समारंभात राष्ट्रवादीचे पदाधिकारी बाबा कंधारे आणि सुनील चांदोरे यांच्यामध्ये वाद झाला होता. यावेळी बाबा कंधारे यांनी सुनील चांदोरे यांच्या 2 कानाखाली वाजवल्या होत्या. आपल्या भांडखोर कार्यकर्त्यांना आजच्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी चांगलीच तंबी दिली. मुळशीच्या लोकांनी भांडायचं नाही, यापुढे एकत्र काम करायचं, नाहीतर कानाखालीच आवाज काढीन, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर कार्यकर्त्यांकडून प्रतिक्रिया देखील देण्यात आली आहे. अजित पवारांनी ज्या मुळशी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे दम भरला, त्या सर्व कार्यकर्त्यांना आम्ही बोलतं केलं. आम्ही यापुढे अशी चूक होऊ देणार नाही. अजितदादांचं हे आमच्यावरील एक प्रकारचं प्रेमच आहे. अजितदादांची ही सूचना आम्ही सकारात्मक पद्धतीनेच घेत असल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. येत्या 9 जून रोजी राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आहे. हा वर्धापन दिन अहमदनगरला साजरा होणार आहे. या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा आणि नियोजनासाठी पुणे ग्रामीणची आढावा बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत बोलताना अजित पवारांनी कार्यकर्त्यांना चांगलाच दम भरला. ब्युरो रिपोर्ट 85 आवाज.